Hi student, today we discuss about the new point in this fourth number chapter, that is DNA fingerprinting. So this is the last point in this chapter. So first we see what is meant by DNA fingerprint. आज आपला टॉपिक हा संपणार आहे. त्याच्यामध्ये DNA fingerprinting हा एक इम्पॉर्टंट असा पॉईंट आपला राहिलेला आहे. तर पहा, जे जीन्स आपण पाहिले, जी सेल असते, सेल्समध्ये काय असतात तर सेल्समध्ये एक्झॅक्ट क्रोमोझोम प्रेझेंट असतात. त्या क्रोमोझोममध्ये DNA प्रेझेंट असतात आणि त्या DNA वरती जीन्स प्रेझेंट असतात आणि हे जीन्स काय करत इनहेरिटन्सचं काम करत असतात, त्याच्याचबरोबर व्हेरिएशनचं काम करत असतात. म्हणजेच त्यांच्यावरून आपल्याला समजतं इनहेरिटेड कॅरेक्टरिस्टिक्स कोणत्या आहेत. म्हणजेच जीन्स प्रेझेंट ऑन दी क्रोमोझोम आर रिस्पॉन्सिबल फॉर डिटरमाइनिंग कॅरेक्टर्स ऑफ दी ऑर्गॅनिझम ॲज वेल ॲज फॉर दी इनहेरिटन्स ऑफ कॅरेक्टर. म्हणजे DNA वरती जे जीन्स प्रेझेंट असतात और क्रोमोझोममध्ये DNA प्रेझेंट असतात आर रिस्पॉन्सिबल फॉर डिटरमाइनिंग कॅरेक्टर्स ऑफ दी ऑर्गॅनिझम ॲज वेल ॲज फॉर दी इनहेरिटन्स ऑफ कॅरेक्टर. जे कॅरेक्टर्स पॅरेंटकडून ऑफस्प्रिंगकडे ट्रान्समिट झालेत ते कॅरेक्टर्स ओळखण्यासाठी सुद्धा हे जीन्स काय असतात, हेल्पफुल असतात. ड्यू टू रिकॉम्बिनेशन ऑफ पॅरेंटल अँड मॅटर्नल जीन्स वी डिफर फ्रॉम आवर पॅरेंट्स. म्हणजे रिकॉम्बिनेशन आपण पाहिलेले, रिकॉम्बिनेशन म्हणजे काय, पॅटर्नल अँड मॅटर्नल जीन्स. म्हणजे जे पॅरेंटचे किंवा जे मदरचे जीन आहेत हे काय होतात, जे चाइल्ड आहे त्या चाइल्डमध्ये एक्झॅक्टली त्यांच्यामध्ये चेंजेस दिसतात, आपल्याला रिकॉम्बिनेशन दिसते. अराइज ड्यू टू इनफ्रिक्वेंट म्युटेशन दॅट ऑकर ड्युरिंग द गॅमेट फॉर्मेशन. जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होत असेल तेव्हा त्यांचं काय होतं, इनफ्रिक्वेंट म्युटेशन. म्हणजे जीनमध्ये एक्सचेंज होतात, चेंजेस होतात आणि चेंजेस झाल्याच्यामुळं जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होतं आहे, जी चाइल्ड फॉर्म होते तेव्हा काय होतं, त्यांच्यामध्ये चेंजेस होतात. म्हणजेच ड्यू टू रिकॉम्बिनेशन ऑर पॅटर्नल ऑर मॅटर्नल जीन्स वी डिफर फ्रॉम आवर पॅरेंट्स. आपण आपल्या पॅरेंट्सपेक्षा वेगळे दिसतो. त्याच्याचबरोबर म्युटेशन दॅट ऑकर ड्युरिंग गॅमेट फॉर्मेशन. हे चेंजेस कधी होतात, ॲट द टाइम ऑफ गॅमेट फॉर्मेशन. त्याला सेल डिव्हिजन म्हटलं जातं. ड्यू टू ऑल दिस फॅक्टर एव्हरी इंडिव्हिज्युअल ॲज इट्स युनिक जेनेटिक मेकअप विच मे बी कॉल्ड फिंगरप्रिंट. आता फिंगरप्रिंट म्हणजे काय, ड्यू टू ऑल दिस. आता ऑल दिस म्हणजे त्यांच्यामध्ये इनहेरिटन्स आपल्याला दिसतात, जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होते त्यावेळी त्याच्यामध्ये चेंजेस दिसतात. हे सगळे जे फॅक्टर्स आहेत, एव्हरी इंडिव्हिज्युअल हॅज इट्स युनिक जेनेटिक मेकअप. म्हणजे प्रत्येक सेपरेट जो इंडिव्हिज्युअल फॉर्म झाला आहे त्याच्यामध्ये जे जीन्स आहे, ते जीन्सचं एक युनिक, एकमेव अशी अरेंजमेंट झालेली असते. बिल्डिंग अप म्हटलं जातं. एक्झॅक्ट जेनेटिक मेकअप म्हणजे काय, बिल्डिंग अप म्हणजे त्या जीनची अरेंजमेंट ही कशी आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअल आहे त्या इंडिव्हिज्युअलमध्ये त्यांची अरेंजमेंट ही वेगवेगळी असते. त्यालाच काय म्हटलं जातं, फिंगरप्रिंट. म्हणजेच ड्यू टू ऑल दिस फॅक्टर लाईक म्युटेशन अँड इनहेरिटन्स एव्हरी इंडिव्हिज्युअल, प्रत्येक इंडिव्हिज्युअल हॅज इट्स युनिक जेनेटिक मेकअप. त्यांच्यामध्ये जे जीनची अरेंजमेंट आहे, बिल्डिंग अप ऑफ जीन्स और मेकअप ऑफ जीन्स, त्यालाच मेकअप ऑफ जीन्स म्हटलं जातं. इन दी DNA इज कॉल्ड फिंगरप्रिंट. काय म्हटलं जातं, फिंगरप्रिंट. त्याच्यानंतर फोर्थ नंबरचं कॅरेक्टर काय सांगितलं, द टेक्निक डेव्हलप टू आयडेंटिफाय पर्सन विथ द हेल्प ऑफ DNA रिस्ट्रिक्शन अनालायसिस इज नोन ॲज DNA प्रोफाइलिंग और DNA फिंगरप्रिंटिंग. आता इथं काय सांगितलं आपल्याला, एक्झॅक्ट DNA फिंगरप्रिंटिंग म्हणजे काय, द टेक्निक डेव्हलप टू आयडेंटिफाय पर्सन. म्हणजे एखादा पर्सन आपल्याला आयडेंटिफाय करायचा आहे की खरंच, फॉर एक्झाम्पल खरंच आपण काय करणार, एखादे चाइल्ड आपल्याला सापडला आहे, त्याची आपल्याला काय करायचे, एखाद्या पॅरेंट्सवरती आपल्याला संशय येतो, ही त्याचे पॅरेंट्स आहेत, म्हणजे त्याचे मदर आणि फादर आहेत आणि ते नाही म्हणतायत. परंतु आपण काय करू शकतो, त्यांचं DNA फिंगरप्रिंटिंगच्या सहाय्याने आपण त्यांना डायरेक्टली चूज करू शकतो की त्याच्यावरून आपल्याला ते समजण्यास मदत होते की याचे हेच पॅरेंट्स आहेत. म्हणजे DNA फिंगरप्रिंटिंगवरून आपल्याला हे समजण्यास मदत होती. म्हणजेच एक्झॅक्ट इथं काय सांगितलं आहे, ही जी DNA फिंगरप्रिंटिंगची जी टेक्निक आहे, फिंगरप्रिंटिंगचा जिथं स्टडी केला जातो, स्टडी ऑफ फिंगरप्रिंट कॉल्ड ॲज DNA फिंगरप्रिंटिंग. म्हणजे फिंगरप्रिंटिंगचा स्टडी केल्याच्यानंतर टेक्निक डेव्हलप टू आयडेंटिफाय पर्सन, एखादा पर्सन आयडेंटिफाय करण्यासाठी ही टेक्निक डेव्हलप झाली, त्याला काय म्हटलं जातं, DNA रिस्ट्रिक्शन ॲनालायसिस इज नोन ॲज DNA फिंगरप्रिंटिंग और DNA प्रोफाइलिंग. काय म्हटलं जातं, DNA फिंगरप्रिंटिंग और DNA प्रोफाइलिंग. त्याच्यानंतर नेक्स्ट कॅरेक्टर काय सांगितलं, द टेक्निक ऑफ फिंगरप्रिंटिंग वॉज फर्स्ट गिवन बाय ब्रिटिश जेनेटिस्ट डॉक्टर अलेक जेफ्रीज. या सायंटिस्टने काय केलेलं आहे, याचं स्टडी केलेलं आहे. आणि 1947 ते 2017 म्हणजे 1947 टू 2017 इथपर्यंत लालजी सिंग या सायंटिस्टने काय केलेलं आहे, DNA फिंगरप्रिंटिंगचा स्टडी केलेला आहे. म्हणजेच हे DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये आपण काय सांगतोय, ही जी टेक्निक आहे कोणत्या सायंटिस्टने, ब्रिटिश जेनेटिस्ट आहेत, हे यांनी जेनेटिकचा अभ्यास केला. म्हणजे त्याच्यामध्ये
हेरिडिटी अँड व्हेरिएशनचे कॅरेक्टरिस्टिक्स अभ्यासले जातात जेनेटिक्समध्ये. तर इनहेरिटन्स असेल अशा प्रकारचं त्यांनी स्टडी केलं. हे अलेक जेफ्रीज आहे 1984मध्ये. त्यांच्यानंतर हे लालजीत सिंग इथं आपल्याला दिलेले आहे, यांनी काय केलेलं आहे, DNA फिंगरप्रिंटिंगचं स्टडी केलेलं आहे. मग सुरुवातीला आपण काय पाहिलं, एक्झॅक्ट फिंगरप्रिंट म्हणजे काय, जे फॅक्टर्स इनहेरिटन्स आणि म्युटेशनसाठी हेल्पफुल असतात त्यांना काय म्हटलं जातं, इन अ सेपरेट इंडिव्हिज्युअल हॅज अ युनिक जेनेटिक मेकअप ऑर बिल्डिंग अप ऑफ जीन इट कॉल्ड फिंगरप्रिंटिंग. त्याला काय म्हटलं जातं, फिंगरप्रिंट. स्टडी ऑफ फिंगरप्रिंट त्यालाच म्हटलं जातं DNA फिंगरप्रिंटिंग. म्हणजेच जेनेटिक मेकअप विच मे बी कॉल्ड फिंगरप्रिंट. Then the technique developed to identify a person with the help of DNA restriction analysis is known as DNA profiling. त्याला DNA profiling किंवा DNA फिंगरप्रिंटिंग म्हटलं जातं. तर त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला पाहिजे ही जी DNA फिंगरप्रिंटिंग टेक्निक आहे इज बेस्ड ऑन द आयडेंटिफिकेशन ऑफ न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस इन द वंडर मोलिक्यूल. म्हणजे DNA फिंगरप्रिंटिंग टेक्निक ही कशावरती अवलंबून असते, बेस्ड ऑन द आयडेंटिफिकेशन ऑफ न्यूक्लियोटाइड जीन्स. म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअल त्याच्यामध्ये बॉडीमध्ये जे DNA सेल्समध्ये, त्या DNAमध्ये जे न्यूक्लियोटाइड्स प्रेझेंट आहेत, जे बेस पेअर्स प्रेझेंट आहेत, ॲडेनिन असेल, ग्वानिन असेल, सायटोसिन असेल, थायमिन असेल, या सर्वांची जी अरेंजमेंट आहे त्या अरेंजमेंटवरून काय दिसते, त्या न्यूक्लियोटाइडची आयडेंटिफिकेशन करू शकतात. DNA फिंगरप्रिंटिंग टेक्निक बेस्ड ऑन द आयडेंटिफिकेशन ऑफ न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस प्रेझेंट इन वंडर मोलिक्यूल. त्या सेपरेट मोलिक्यूलमध्ये जे बेस पेअरची जी सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्सवरती काय असतात, हे DNA अवलंबून असतात. त्याच्यावरून ते DNA फिंगरप्रिंटिंगचा अभ्यास करू शकतात. म्हणजेच सेम जर आपण पाहिलं, अबाउट 99.9% ऑफ द न्यूक्लियोटाइड सिक्वेन्सेस इन ऑल पर्सन इज सेम. म्हणजे आपण काय सांगतो, इथं सगळे जर इंडिव्हिज्युअल आपण पाहिले, ऑल पर्सन्स पाहिल्या, सगळ्या व्यक्तींमध्ये 99.9% एवढे, म्हणजे 100%ला थोडेसेच कमी आहेत, एवढे जीनची सिक्वेन्स या न्यूक्लियोटाइडची सिक्वेन्स काय असते, सेम असते. परंतु इन सम इज सेम ओनली सम शॉर्ट सिक्वेन्सेस ऑफ न्यूक्लियोटाइड डिफर फ्रॉम पर्सन टू पर्सन. म्हणजे काही शॉर्ट सिक्वेन्स आहे जी DNAची, ही शॉर्ट सिक्वेन्स काय आहे, म्हणजे 0.01% एवढी सिक्वेन्स ही आपल्याला पर्सनमध्ये काय दाखवते, व्हॅरिएशन दाखवते. व्हॅरिएशन इन देअर म्हणजे 0.01% आपण काय दिसतोय, एकमेकांपेक्षा वेगळे दिसतोय. म्हणजेच 99.9% सेम न्यूक्लियोटाइडची सिक्वेन्स ही ऑल पर्सन्समध्ये प्रेझेंट असते. परंतु सम शॉर्ट मीन्स 0.01% एवढी जी न्यूक्लियोटाइडची सिक्वेन्स ही डिफरंट आहे फ्रॉम पर्सन टू पर्सन. इन दी पॉप्युलेशन एव्हरी पर्सन शोज अनयुज्युअल सिक्वेन्सेस. म्हणजे नेहमीपेक्षा वेगळे त्या जीनची अरेंजमेंट झालेली असते. अनयुज्युअल सिक्वेन्सेस ऑफ 20 to 100 बेस पेअर्स विच आर रिपीटेड सेव्हरल टाइम्स. आता नेहमीपेक्षा वेगळी जीनची अरेंजमेंट झालेली असते त्याला अनयुज्युअल सिक्वेन्स म्हटलं जातं. जे बेस पेअर्स असतात मीन्स न्यूक्लियोटाइड्स, 20 to 100 बेस पेअरचे जे न्यूक्लियोटाइड्स असतात विच आर रिपीटेड सेव्हरल टाइम्स. हे मेनी टाइम्स काय होतात, रिपीट होतात. दे आर टर्म ॲज व्हेरिएबल नंबर ऑफ टॅन्डम रिपीट्स. काय म्हटलं जातं, व्हेरिएबल नंबर ऑफ टॅन्डम रिपीट्स, VNTRS. म्हणजे एक्झॅक्ट टॅन्डम म्हणजे ते टुगेदर, म्हणजे एकमेकांच्या जवळ येतात. आणि रिपीट त्यांची काय होते, अरेंजमेंट. म्हणजे एकत्र DNA फिंगरप्रिंटिंगचं ॲनालायसिस केलं जातं. त्याला काय म्हटलं जातं, रिपीटेड. म्हणजे सारखं त्या व्हेरिएबल टेंडम रिपीट, म्हणजे ते जे जीन्स आहेत त्या जीन्सचं सारखं काय केलं जातं, फिंगरप्रिंटिंग केलं जातं, ॲनालायसिस केलं जातं. त्यालाच काय म्हटलं जातं, इट कॉल्ड ॲज व्हेरिएबल नंबर ऑफ टेंडम रिपीट्स इज ऑल्सो कॉल्ड ॲज VNTRS. म्हणजेच एक्झॅक्टली याच्यामध्ये काय केलं जातं, जे एव्हरी पर्सनमध्ये आपल्याला जे अनयुज्युअल सिक्वेन्सेस दिसतात 20 to 100 बेस पेअर्समध्ये विच आर रिपीटेड सेव्हरल टाइम्स. हे सेव्हरल टाइम्समध्ये जे जीनचे सिक्वेन्सेस दिसतात ते काय केले जातात, रिपीट केले जातात. दे आर टर्म ॲज व्हेरिएबल नंबर ऑफ टॅन्डम रिपीट्स. याला VNTRS म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, VNTRS. म्हणजेच एक्झॅक्ट त्याचा फुल फॉर्म आपल्याला दिला आहे, व्हेरिएबल नंबर ऑफ टॅन्डम रिपीट्स. म्हणजे हे काय होतात, टुगेदर एकत्र येऊन त्यांची जी अरेंजमेंट केली जाते आणि रिपीट त्यांचं फिंगरप्रिंटिंग केलं जातं त्या जीनचं, त्याला म्हटलं जातं व्हेरिएबल नंबर ऑफ टॅन्डम रिपीट्स. त्याच्यानंतर आपल्याला पाहायचं, ही जी DNA फिंगरप्रिंटिंगची जी प्रोसेस आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेप्स आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 7 स्टेप आहेत. फर्स्ट स्टेप आहे आयसोलेशन ऑफ, म्हणजे DNA फिंगरप्रिंटिंग एखाद्या पर्सनमध्ये आपल्याला पाहायचं असेल तर त्याच्यामध्ये 7 स्टेप असतात. आयसोलेशन ऑफ DNA. सेकंड वन इज द रेस्ट्रिक्शन
digestion, then third one is the gel electrophoresis, then fourth one is the southern blotting, then fifth one is the selection of DNA probe, hybridization, and seventh one is the photography. We see one by one this step in this diagram. This we know the DNA fingerprinting. म्हणजे या डायग्रामवरून एकदम महत्त्वाची अशी ही डायग्राम आहे. याच्यावरून आपल्याला ऑल 7 स्टेप ह्या समजण्यास मदत होते DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये. नेमके कोणकोणत्या स्टेप्सचा यूज केला जातो. आता फर्स्ट स्टेप कोणती आहे DNA फिंगरप्रिंटिंगमध्ये? आयसोलेशन ऑफ DNA. काय? आयसोलेशन ऑफ DNA. याच्यामध्ये काय केलं जातं? DNA मस्ट बी रिकवर्ड फ्रॉम दी सेल्स ऑर टिश्यूज ऑफ दी बॉडी ऑफ होस्ट. म्हणजे ज्या पर्सनमध्ये आपल्याला DNA फिंगरप्रिंटिंग करायचे त्याला होस्ट म्हटलं जातं. म्हणजे DNA मस्ट बी रिकवर्ड फ्रॉम दी सेल्स ऑर टिश्यूज ऑफ दी बॉडी ऑफ होस्ट. त्याच्यामधून काय केलं जातं? DNA मस्ट रिकवर्ड म्हणजे त्याच्यातून तो एक्स्ट्रॅक्ट केला जातो DNA त्या ब्लड सॅम्पलमधून. म्हणजेच ओनली स्मॉल अमाऊंट ऑफ टिश्यू लाईक ब्लड, हेअर, रूट्स, स्किन एक्सेट्रा इज रिक्वायर्ड. म्हणजे DNAचं आयसोलेशन करण्यासाठी आपण काय यूज करू शकतो? इट मस्ट बी ओनली स्मॉल अमाऊंट ऑफ टिश्यू लाईक ब्लड घेऊ शकतो, हेअरचे रूट्स घेऊ शकतो, स्किन एक्सेट्रा आपण काय करू शकतो? यूज करू शकतो. म्हणजेच जर आपण डायग्राम पाहिली तर एक्झॅक्ट DNAचं एक्स्ट्रॅक्शन आपल्याला घेण्यासाठी त्यांनी काय केलं? एक ब्लडचं सॅम्पल यूज केलं. काय केलं? ब्लडचं सॅम्पल यूज केलं आणि ह्यांनी ब्लडच्या सॅम्पलवरून काय केलं? त्या DNAचं आयसोलेशन केलं. म्हणजेच एक्झॅक्ट त्यांनी त्या ब्लडच्या सॅम्पलमधून काय केलं? DNA एक्स्ट्रॅक्ट केला. काय केला? DNA एक्स्ट्रॅक्ट केला म्हणजे DNA तो बाहेर काढला आहे त्या ब्लडच्या सॅम्पलमधून. म्हणजे फर्स्ट झालं आयसोलेशन ऑफ DNA. आयसोलेटेड प्युरिफाईड DNA हा त्यांनी एक्स्ट्रॅक्ट केला आहे. ब्ल्यू कलरचा आपल्याला हा DNAचं स्ट्रक्चर दिसतं. हे ब्लड सॅम्पलमधून ते एक्स्ट्रॅक्ट केलं आहे, बाहेर काढलं आहे. हे झाली फर्स्ट स्टेप आयसोलेशन ऑफ DNA. म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये काय केलं? स्मॉल अमाऊंटमध्ये ब्लड टिश्यू त्यांनी घेतला, DNA एक्स्ट्रॅक्ट केला, बाहेर काढला आणि त्याला आयसोलेशन म्हणजे एकदम प्युरिफाईड असा DNA त्यांनी काय केलं आहे? सेपरेट केला आहे. म्हणजे त्याच्यापासून तो अलग केला आहे. म्हणजे एक्झॅक्टली त्या ब्लडमधून सेपरेट केला आहे. सेकंड स्टेप काय सांगितली? रेस्ट्रिक्शन डायजेशन. काय सांगितली? रेस्ट्रिक्शन डायजेशन म्हणजे आयसोलेटेड DNA आता जो सेपरेट DNA केला हा काय केला जातो? इज ट्रीटेड विथ रेस्ट्रिक्शन एन्झाईम. म्हणजे रेस्ट्रिक्टेड एन्झाईम म्हणजे ते एंडोन्यूक्लियस एन्झाईम असतो. कोणतं? एंडोन्यूक्लियस एन्झाईम. आणि हे काय करतं? ब्रेकडाऊन करतं त्या DNA फ्रॅगमेंटला. म्हणजेच रेस्ट्रिक्टेड एन्झाईम सेकंड स्टेपमध्ये आपल्याला दिसतं. इथं रेस्ट्रिक्टेड एन्झाईम आपल्याला दाखवलं आहे. म्हणजे ते ब्रेकडाऊन करतं म्हणून तिथं कटचं आपल्याला साईन दाखवलेले सीझर. म्हणजे रेस्ट्रिक्शन एन्झाईम दॅट इज एंडोन्यूक्लियस. दी आयसोलेटेड DNA इज ट्रीटेड विथ रेस्ट्रिक्शन एन्झाईम. दी रेस्ट्रिक्शन एन्झाईम कट दी DNA इंटू स्मॉल फ्रॅगमेंट. आता त्याच्यानंतर हे DNAचे फ्रॅगमेंट आपल्याला एकदम स्मॉल दिसतात. फर्स्ट DNA हे कॉइल्ड होते. त्याच्यानंतर रेस्ट्रिक्शन एन्झाईम दॅट इज एंडोन्यूक्लियस हा काय करतो? रेस्ट्रिक्शन डायजेशन मीन्स ब्रेकडाऊन ऑफ DNAचं ब्रेकडाऊन हे स्मॉल फ्रॅगमेंटमध्ये केलं. त्याच्यानंतर काय सांगितलं पहा? हे कट झालं DNA इंटू स्मॉल फ्रॅगमेंट हॅव्हिंग व्हेरिएबल लेंथ. दिस फेनोमेनॉन इज कॉल्ड ॲज रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट लेंथ ऑफ पॉलिमॉर्फिझम. म्हणजे RFLP. म्हणजेच DNAचे फ्रॅगमेंट हे रेस्ट्रिक्शन एन्झाईममुळे तयार झाले. त्याला काय म्हणतात? तर DNA चे स्मॉल फ्रॅगमेंट्स हॅव्हिंग व्हेरिएबल लेंथ. दिस फेनोमेनॉन इज कॉल्ड ॲज रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट लेंथ पॉलिमॉर्फिझम. आता त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे ती इलेक्ट्रोफोरेसिस. थर्ड स्टेज आहे ती इलेक्ट्रोफोरेसिस. आता इलेक्ट्रोफोरेसिस म्हणजे इथं जेल इलेक्ट्रोफोरेसिस केलं आहे. तर आगार जेल यूज केलं जातं आणि त्याच्यावरती इलेक्ट्रोफोरेसिस ही प्रोसेस केली जाते. मग एक्झॅक्ट इलेक्ट्रोफोरेसिस म्हणजे नेमकं काय? तर DNAवरती जो चार्ज असतो, निगेटिव्ह चार्ज असतो DNAवरती, त्याचं डायरेक्टली कन्व्हर्जन पॉझिटिव्हमध्ये केलं जातं. त्याच्यानंतर पॉझिटिव्हचं निगेटिव्हमध्ये केलं जातं. त्याला इलेक्ट्रोफोरेसिस म्हटलं जातं. म्हणजेच इलेक्ट्रोफोरेसिस ही अगार जेलवरती प्रोसेस केली जाते. एक्झॅक्ट आपण थेरॉटिकल पार्टमध्ये काय दिले पाहू? जेल इलेक्ट्रोफोरेसिस म्हणजे काय? तर पहा, DNA सॅम्पल आर लोडेड फॉर अगारोज जेल. म्हणजे एक्झॅक्ट ही जी ब्ल्यू कलरचं जे आपल्याला शीट दिसतंय ते अगारोज जेल आहे आणि डार्क ब्ल्यू कलरचं DNAचं सॅम्पल आहे. जे म्हणजे एक्झॅक्ट या इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये आधी काय केलं आहे? जे फ्रॅगमेंट DNAचे झाले सेम साईजचे फ्रॅगमेंट त्यांनी काय केले? एकत्र केले. म्हणजेच एक्झॅक्ट त्यांचा सेट तयार केला. सेम साईजचे DNA फ्रॅगमेंट एका बंचमध्ये ठेवले. म्हणजे असे त्यांचे बंच तयार केले ज्या DNA फ्रॅगमेंटची सेम साईज आहे. ते त्या जेलमध्ये त्यांनी काय केले? हे डार्क कलरचं ब्ल्यू कलर
कलरचं आपल्याला जे DNAचे स्ट्रँड दिसते त्याचे सेम साईजचे फ्रॅगमेंट आहेत त्या DNAचे. त्याच्यानंतर जे लाईट ब्ल्यू कलरचं दिसते ते ॲगारोस जेल आहे. म्हणजे सेम साईजचे फ्रॅगमेंट यांनी काय केले, इथं कलेक्ट केले इन देअर प्रॉपर पोझिशन इन दी DNA स्ट्रँड, एकदम प्रॉपर पोझिशनला ठेवले. त्याच्यानंतर नेक्स्ट काय सांगितलं पहा, द DNA सॅम्पल्स आर लोडेड ऑन ॲगारोस जेल. सेम DNAचे फ्रॅगमेंट ह्या ॲगारोस जेलवरती लोड केले ठेवलेत अंडर ॲन इलेक्ट्रिक इन्फ्लुअन्स. म्हणजे इलेक्ट्रिक चार्जच्या सहाय्याने त्यांनी काय केले तिथं, म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्ज असतात पहा. DNA फ्रॅगमेंट्स विच आर निगेटिव्हली चार्ज, DNA वरती निगेटिव्हली चार्ज असतो. इट मूव टू पॉझिटिव्ह पोल. पॉझिटिव्ह पोल म्हणजे जे ॲगारोस जेल आहे त्या इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये जे जेल यूज केले त्याच्यामध्ये ते काय होतात, मूव्ह होतात. म्हणजे इट मूव टू पॉझिटिव्ह पोल आणि ॲगारोस जेलवरती पॉझिटिव्ह चार्ज असतो. दी मुवमेंट ऑफ दिस फ्रॅगमेंट डिपेंड ऑन दी लेंथ ऑफ फ्रॅगमेंट. म्हणजे त्या DNAचे जे छोटे छोटे फ्रॅगमेंट केलेत, जे काही स्मॉल काही लार्ज, म्हणजे अशा फ्रॅगमेंटवरती त्यांची काय असते, मुवमेंट ही डिपेंड असते. दिस रिझल्ट इन फॉर्मेशन ऑफ बँड्स. त्याच्यामुळे काय होतात, एक बँड्स त्या जेलमध्ये फॉर्म होतो. दिस रिझल्ट इन फॉर्मेशन ऑफ दॅट इज dsDNA. म्हणजे dsDNA मीन्स डबल स्टँडर्ड DNA स्प्लिट इंटू ssDNA. म्हणजे सिंगल स्टँडर्ड DNA मध्ये त्यांचं रूपांतर होतं बाय अल्कली ट्रीटमेंट. म्हणजे एक्झॅक्ट इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये काय केलं, जे DNAचे फ्रॅगमेंट आधी झाले, DNAचे फ्रॅगमेंट हे रेस्ट्रिक्शन डायजेशनमध्ये या स्टेपमध्ये झाले. ते फ्रॅगमेंट सेम साईजचे फ्रॅगमेंट सेपरेट प्रॉपर पोझिशनला ठेवले. त्याच्यानंतर इलेक्ट्रोफोरेसिस या इलेक्ट्रोफोरेसिसमध्ये ॲगारोस जेलवरती ठेवले आणि त्याच्यानंतर DNAच्या फ्रॅगमेंटवरती जो निगेटिव्ह चार्ज आहे तो ॲगारोस जेलवरती पॉझिटिव्ह चार्ज यांचं काय झालं, मुवमेंट झाली. मग जशी जशी मुवमेंट होईल ही फ्रॅगमेंट कशाची मुवमेंट कशावरती डिपेंड असते, डिपेंड ऑन दी लेंथ ऑफ दी फ्रॅगमेंट अँड दिस रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ बँड्स. आणि त्याचं रूपांतर मग कशा होतं, डबल स्टँडर्ड DNA इट स्प्लिट इंटू, त्याचं रूपांतर ssDNA म्हणजे सिंगल स्टँडर्ड DNA मध्ये याचं रूपांतर होतं. तर त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेज आपल्याला पाहिजे ती सदर्न ब्लॉटिंग. काय पाहिजे, सदर्न ब्लॉटिंग. आता सदर्न ब्लॉटिंग याच्यामध्ये काय सांगितलं आहे, दी सेपरेटेड DNA फ्रॅगमेंट्स आर ट्रान्सफर्ड टू अ नायलॉन मेम्ब्रेन ऑर नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर बाय प्लेसिंग इट ओव्हर दी जेल अँड सोकिंग देम विथ फिल्टर पेपर. आता इथं काय सांगितलं पहा, हे सदर्न ब्लॉटिंग म्हणजे असा एक फिल्टर पेपर त्यांनी घेतला आहे. ही इलेक्ट्रोफोरेसिस जेल त्यांनी यूज केलं आहे. आता DNA फ्रॅगमेंट हे टोटली त्या पेस्ट झालेले आहेत त्या इलेक्ट्रोफोरेसिस प्रोसेसमध्ये. म्हणजे DNA फ्रॅगमेंट आपण त्या जेलमध्ये ठेवले, ते फ्रॅगमेंट टोटली या जेलमध्ये पेस्ट झालेत. म्हणजे सपोज आपण एखादी वाटी घेतली, त्या वाटीमध्ये एखादा सबस्टन्स ठेवला आणि त्या सबस्टन्सवरती आपण काय म्हणजे एकदम असा सबस्टन्स कसा असेल तो स्टिकी असेल, जेल लाईक, आणि त्याच्यावरती आपण एखादा पेपर ठेवला तर वाटीमधला सबस्टन्स काय होईल, त्या जेलला पूर्णपणे पेस्ट होईल. सेम तशीच प्रोसेस आता या सदर्न ब्लॉटिंगमध्ये आहे. जो इलेक्ट्रोफोरेसिस जेलचं डिश आहे, त्या इलेक्ट्रोफोरेसिस जेलच्या डिशमध्ये आपले DNA फ्रॅगमेंट आहेत आर ट्रान्सफर्ड इंटू दी नायलॉन मेम्ब्रेन. आता त्याच्यावरती येल्लो कलरचं जे शीट आपल्याला दिसतंय ते नायलॉनचं शीट, नायलॉनपासून बनलेलं आहे. त्याला नायट्रोसेल्युलोज फिल्टर पेपर म्हणून ओळखलं जातं. बाय प्लेसिंग इट ओव्हर दी जेल, आणि त्या इलेक्ट्रोफोरेसिस जेलवरती त्यांनी ठेवले अँड सोकिंग देम विथ फिल्टर पेपर ओव्हरनाईट. आणि पूर्णपणे ओव्हरनाईट, पूर्ण नाईटपर्यंत तो फिल्टर पेपर त्याच्यावरती ठेवला आहे. आणि जे DNAचे फ्रॅगमेंट आहेत ते त्यांनी काय केले, त्या फिल्टर पेपरने येल्लो कलरच्या सोक केलेत. म्हणजे इलेक्ट्रोफोरेसिस ही प्रोसेस आपण त्या ॲगारोस जेलवरती केली. त्याच्यावरचे DNA फ्रॅगमेंट हे ते शीट त्याच्यावरती ठेवल्याच्या नंतर, हे नायलॉन फिल्टर पेपरचं शीट ठेवल्याच्या नंतर त्याला ओव्हरनाईट ठेवलं आणि ते त्याच्यावरती काय झाले, पेस्ट झाले. याला म्हटलं जातं सदर्न ब्लॉटिंग. काय म्हटलं जातं, सदर्न ब्लॉटिंग. आता त्याच्यानंतर 5th नंबरची स्टेप आहे ती सिलेक्शन ऑफ DNA प्रोब. काय आहे, सिलेक्शन ऑफ DNA प्रोब. आता सिलेक्शन ऑफ DNA प्रोब म्हणजे नायलॉन पेपरला जे DNA फ्रॅगमेंट पेस्ट झाले त्याला DNA प्रोब म्हटलं जातं. म्हणजे हा जो येल्लो कलरचा पेपर आपण ओव्हरनाईट त्या जेलवरती ठेवला, त्या जेलमधले जे DNA फ्रॅगमेंट आहेत ते त्याच्यावरती जे पेस्ट झाले त्याला DNA प्रोब म्हटलं जातं. सिलेक्शन ऑफ DNA प्रोब म्हणायचं. काय म्हणायचं, आता कोणती स्टेप पाहिजे, सिलेक्शन ऑफ DNA प्रोब. आता जे येल्लो कलरच्या शीटला जे DNA प्रोब पेस्ट झाले त्याचं सिलेक्शन आता नेक्स्ट हायब्रिडायझेशनसाठी करायचं. तर पहा, नॉन सिक्वेन्सेस ऑफ सिंगल स्टँडर्ड DNA इज प्रिपेअर्ड. म्हणजे फर्स्ट आपण DNA हे त्या येल्लो शीटवरती पेस्ट झालेत, हे प्रिपेअर झालेत, इट कॉल्ड DNA प्रोब. त्याला काय म्हणायचं, DNA प्रोब. आता त्याच्यानंतर DNA प्रोब इज ऑप्टेन फ्रॉम ऑर्गॅनिझम ऑर प्रिपेअर्ड बाय कॉम्प्लिमेंटरी DNA. cDNA म्हणजे कॉम्प्लिमेंटरी DNA. थेरॉटिकल पार्ट आपण पाहतोय पहा. सदर्न सिलेक्शन ऑफ प्रोब म्हणजे नॉन सिक्वेन्सचे जे सिंगल स्टँडर्ड DNA इज प्रिपेअर्ड, टोटली येल्लो कलरच्या सीटवरती ते पेस्ट झाले, इट कॉल्ड DNA प्रोब. त्याच्यानंतर DNA प्रोब इज ऑप्टेन फ्रॉम ऑर्गॅनिझम ऑर प्रिपेअर्ड बाय कॉम्प्लिमेंटरी DNA प्रिपरेशन
hybridization method, the DNA probe is labeled with radioactive isotope. आता हा DNA probe हा काय रेडिओ आयसोटोप म्हणजे त्यांच्यापासून रेडिओ रेज हे काय होतात बाहेर पडतात, म्हणजे एक्सरेज असतील हे काय करतात रेडिओ प्रोब म्हणून त्याला ओळखलं जातं. म्हणजेच एक्झॅक्ट रेडिओ आयसोटोप दॅट इज एक्सरे इथं पाहायला भेटतात. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे सिलेक्टेड अ सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब. हा DNA प्रोब त्यांनी सिलेक्ट केला आहे, म्हणजे त्याचं फक्त सिलेक्शन केलं आहे कशासाठी हायब्रिडायझेशनसाठी. आता प्रोब DNA जो आहे इज ॲडेड इन टू नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर कंटेनिंग होस्ट DNA. आता सपोज आपल्याला काय करायचं आहे, एखादी मदर आहे, त्या मदरचे जे DNA ते DNA एका शीटवरती घेतलेत. लाईक आता इलेक्ट्रोफोरेसिसचं जेल हे संपलेलं आहे, म्हणजे ती प्रोसेस हायब्रिडायझेशनच्या अगोदर संपलेली. आता एक असं शीट त्यांनी तयार केलेलं घेतलं आहे की त्याच्यावरती काय नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर कंटेनिंग होस्ट DNA. होस्ट म्हणजे डायरेक्टली प्रॉपर आपल्याला जे DNA माहिती आहे त्या समजा मदर आणि चाइल्डचं आपल्याला काय करायचं DNA फिंगरप्रिंटिंग करायचं आहे, म्हणजे एक्झॅक्ट आपल्याला ते चाइल्ड ओळखायचं याच मदरचं आहे का. म्हणजेच हे शीट जे तयार केलं आहे हायब्रिडायझेशनमध्ये, नेक्स्ट शीट आपल्याला दिसते पहा कोणतं शीट आहे ते नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर कंटेनिंग होस्ट DNA. याच्या ऑलरेडी काय केलेले आहेत DNA हे प्रिपेअर केलेले आहेत, म्हणजेच मॅच करण्यासाठी यांनी काय केले पहिलेच DNA या शीटवरती तयार केले त्या मदरचे, आणि त्यांना ओळखायचे त्यांचंच हे चाइल्ड आहे का. मग असं नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपरवरती त्यांनी काय केलं ते DNA त्यांनी तयार केलेत. आणि त्याच्यानंतर काय केलं त्यांनी जो DNA प्रोब तयार केला आहे तो DNA प्रोब काय केला आहे यांनी या प्रत्यक्ष जे जेल त्यांनी आधी हायब्रिडायझेशन ही प्रोसेस करण्यासाठी अगोदर एक असं शीट तयार केलं, त्याच्यामध्ये सुद्धा जेल लाईक प्रोसेस आहे. आणि ते शीट तयार केलं त्याच्यात ऑलरेडी काय आहेत होस्ट DNA आहेत. होस्ट DNA म्हणजे मदरचे DNA आपण एक्झाम्पल म्हणून पाहतो. आणि हे मदरचे DNA आहेत. मग नेमकं काय होतं पहा, इन द फिल्टर पेपर कंटेनिंग होस्ट DNA म्हणजेच मदरचे DNA, दी सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब पेअर्स विथ दी कॉम्प्लिमेंटरी बेस सिक्वेन्सेस ऑफ दी होस्ट DNA स्टँड. म्हणजे सिंगल स्टँडर्ड म्हणजे जो DNA प्रोब आहे याच्यामध्ये सिंगल स्टँडर्ड DNA हे पेस्ट झालेले आहेत. आणि हा सिंगल स्टँडर्ड DNA इट प्रोब पेअर्स विथ दी कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर. म्हणजे कॉम्प्लिमेंटरी म्हणजे हा जो होस्टचा DNA म्हणजे मदरचा DNA त्याच्यावरती त्यांनी काय केलं ते पेस्ट केलं. म्हणजे एक्झॅक्ट काय होते पेअर विथ कॉम्प्लिमेंटरी बेस सिक्वेन्सेस ऑफ दी होस्ट DNA स्टँड. ॲज अ रिझल्ट DNA हायब्रिड आर फॉर्म ऑन दी नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर. रिमेनिंग सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब फ्रॅगमेंट्स आर वॉश ऑफ. म्हणजे जेव्हा आपण सिंगल स्टँडर्ड DNA फॉर्म केला, हा फॉर्म केलेला DNA हा कॉम्प्लिमेंटरी बेस सिक्वेन्सेसचा जो होस्ट DNA होता त्याच्यावरती पेस्ट केला. आणि यांच्यावरती तो पेस्ट केल्याच्या नंतर या नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपरवरती ते काय झाले एक्झॅक्टली त्या सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब हा काय झाला त्याच्यावरती पेस्ट झाला. आणि मग काय झालं नंतर त्या सिंगल स्टँडर्ड DNA वरती जे पेस्ट झालेत आणि रिमेनिंग जे DNA प्रोब पेस्ट झालेले नाहीत फ्रॅगमेंट ते काय केले वॉश केले क्लीन केले. मग जे पेस्ट झालेत मग पेस्ट झाल्याच्या नंतर अगोदर होस्ट DNA म्हणजे मदरचे DNA आणि हा सिंगल स्टँडर्ड म्हणजे येलो कलरच्या सीटवरचे जे DNA प्रोब आहेत यांच्याशी जे सेम DNA तेच तिथं काय झाले पेस्ट झाले. आणि रिमेनिंग जे राहिले ते त्यांनी वॉश ऑफ केले. मग नंतर त्यांनी फोटोग्राफी म्हणजे एक्झॅक्ट त्यांना काय समजलं फोटोग्राफी म्हणजे जे DNA शीटवरती मॅच झाले त्या सिंगल स्टँडर्ड DNA वरती कॉम्प्लिमेंटरी DNAच्या शीटवरचे जे मॅच झाले तेच त्यांनी ठेवलेत. आणि नंतर फोटोग्राफी समजले म्हणजे एक्झॅक्ट त्यांचे दोघांचे जीन जे आलेत एक्सरेमध्ये म्हणजे एक्झॅक्ट ही फोटोग्राफी आपल्याला दिसते. तर जे सेम जीन आले ते सेम जीन आपल्याला या एक्सरेवरती दिसत आहेत पहा एक्सरेवरती दिसत आहेत म्हणजे खरंच हेच ह्या चाइल्डची तीच मदर आहे हे समजते. म्हणजेच एक्झॅक्ट फोटोग्राफी म्हणजे काय तर दी नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर इज अ फोटोग्राफ ऑन एक्सरे फिल्म. एक्सरे फिल्मवरती ते काय करणार नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर हा यूज करणार त्याच्यात म्हणजे ठेवणार कशासाठी तर ऑटो रेडिओग्राफी अँड दी फिल्म इज अनालाइज टू डिटरमाइन दी प्रेझेन्स ऑफ हायब्रिड DNA. म्हणजे फोटोग्राफीमध्ये त्यांनी काय सांगितलं आहे फोटोग्राफी असे काही जीन्स आहेत ते काय होत आहेत मॅच होत आहेत दोघांचे. या फोटोग्राफीमध्ये जेव्हा होस्ट DNA आणि सिंगल होस्ट DNA म्हणजे कॉम्प्लिमेंटरी त्याच्यावरती हे DNAचे बेस पेअर्स आहेत. कॉम्प्लिमेंटरी DNAचं स्टँड आहे याच्यावरती सिंगल स्टँड काय केलं त्यांचं मॅचिंग करण्यासाठी ठेवलं. आणि मॅचिंग झाल्याच्या नंतर जे DNA मॅच होतात ते ठेवले. बाकीचे रिमेनिंग जे सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब आहे ते वॉश केले. त्याच्यानंतर त्यांनी फोटोग्राफी यूज केली. नायट्रोसेल्युलस फिल्टर पेपर इज फोटोग्राफ. तो फोटोग्राफ केला ऑन एक्सरे बाय फिल्म ऑफ ऑटो रेडिओग्राफी. आणि याच्या सहाय्याने त्यांना समजलं कोणकोणते DNAचे फ्रॅगमेंट हे मॅच झालेत होस्ट DNA आणि सिंगल स्टँडर्ड DNA प्रोबवरती. आणि ह्याच्यावरून त्यांना समजलं की खरंच हे जे
ॲनालाइज केलं टी डिटरमाइन दी प्रेझन्स ऑफ हायब्रिड DNA. हायब्रिड DNA म्हणजे जे 2 DNA त्यांनी मॅच केले हे सेम आहेत हे त्यांना समजलं. म्हणजे ह्या 7 स्टेपमध्येच आपल्याला समजतं DNA फिंगरप्रिंटिंग या प्रोसेसमध्ये केली जाते अशा पद्धतीने. तर ही डायग्रॅमवरून आपल्याला व्यवस्थितरित्या समजण्यास मदत होते. म्हणजे डायग्रॅम ही काय आहे एकदम व्हेरी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर लास्ट पार्ट आहे या चॅप्टरमधला ॲप्लिकेशन ऑफ DNA फिंगरप्रिंटिंग. तर DNA फिंगरप्रिंटिंगचे ॲप्लिकेशन आपल्याला काय सांगितले. फर्स्ट ॲप्लिकेशन सांगितलं इन फोरेन्सिक सायन्समध्ये या DNA फिंगरप्रिंटिंगचा यूज केला जातो. फोरेन्सिक सायन्स म्हणजे क्रिमिनल डिपार्टमेंट असतात, क्रिमिनल केसेस असतात, त्याच्यामध्ये या फिंगरप्रिंटिंगचा यूज केला जातो. DNA फिंगरप्रिंटिंग इज यूज टू सॉल्व प्रॉब्लेम्स ऑफ रेप अँड सम कॉम्प्लिकेटेड मर्डर केसेस. म्हणजे जे रेप केसेस असतात, मर्डर केसेस असतात, या क्रिमिनल केसेस आहेत यांच्यासाठी DNA फिंगरप्रिंटिंग ही प्रोसेस यूज केली जाते. त्याच्यानंतर सेकंड आहे DNA फिंगरप्रिंटिंग यूज टू फाइंड ऑफ बायोलॉजिकल फादर ऑर मदर ऑर बोथ ऑफ दी चाइल्ड इन केस ऑफ डिस्प डिस्प डिस्प्युटेड पर्सेंटेज. म्हणजे जे विवादित असं त्यांचं प्रमाण आहे, एक्झॅक्ट त्यांची बायोलॉजिकल मदर आणि फादर हे ओळखता येत नाहीत असे काही चाइल्ड असतात. यांचं प्रमाण आता कमी झालेलं आहे, परंतु विवादित असतात. ते कसे असतात विवादित, ते माहीत नसतं त्यांचं बायोलॉजिकल फादर ऑर मदर कोण आहे, त्यांनासुद्धा ओळखण्यासाठी DNA फिंगरप्रिंटिंग ही यूज केली जाते. त्याच्याच नंतर DNA फिंगरप्रिंटिंग इज यूज टू पेडिग्री अनालायसिस इन कॅट, डॉग्स, हॉर्सेस अँड ह्युमन्स. म्हणजे एक्झॅक्ट DNA फिंगरप्रिंटिंग आणखी कशासाठी यूज केली जाते वंशावळ पाहण्यासाठी. म्हणजे पेडिग्री अनालायसिस, कॅटचे कोण पूर्वज होते, डॉग्स, हॉर्सेस अँड ह्युमन्स हे पाहण्यासाठी सुद्धा या DNA फिंगरप्रिंटिंगचा यूज केला जातो. दिस थ्री ॲप्लिकेशन ऑफ दिस DNA फिंगरप्रिंटिंग. So today we completed chapter number 4. Then in the next lecture we completed exercise. So today we stop here and next chapter we see in next lecture.